नमस्कार, मी दीपाली माशेलकर तुम्हा सर्वांचं स्वागत करते। चाट हा प्रकार आपल्या सगळ्यांना फार फार आवडतो, पण ह्या परिस्थितीत आपण बाहेर जाऊन खाणं शक्य नाहीये आणि त्याबरोबर आपल्याला आपल्या आरोग्याची पण काळजी घेतली पाहिजे ना। आणि त्यासाठीच मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हेल्दी भाजणीच्या पुरीचं चाट। मी एक आता हा बोल घेते आणि हे जे भाजणीचं पीठ आहे ना ते आपण त्यात घालूया। ह्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय। हे लाल तिखट आपण एक अर्धा टीस्पून ह्यात घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊ। आणि हे 2 टेबलस्पून मी तेल घेतलंय ना, ते गरम करून त्याच्यात आपण घातलं ना की पुऱ्या कशा क्रिस्पी होणार। आणि हे सगळं असं मिक्स करून घेऊ। तर भाजणीचं प्रमाण काय आहे, मी 1 किलो जाडे तांदूळ घेतले, 1 किलो गहू, 1 किलो ज्वारी, अर्धा किलो काळे उडीद असतात ना त्याची डाळ घ्यायची, अर्धा किलो मूग, अर्धा किलो चणा डाळ, पाव किलो धणे आणि 50 ग्रॅम जिरं। हे सगळं आपल्याला ना एकदम क्रिस्पी भाजून घ्यायचंय। थोडं थोडं करून एक एक वेगवेगळं असं भाजून घ्यायचंय, म्हणजे तोंडात जर आपण तांदूळ वगैरे टाकला ना तर त्याचा असा कुडूम आवाज आला पाहिजे, एवढं आपण क्रिस्पी भाजलं पाहिजे। आणि ते सगळं साहित्य आपण दळून आणायचं, म्हणजे ही अशी भाजणी तयार होते आणि खूप छान लागते, म्हणजे क्रिस्पी होतात थालीपीठं वगैरे। तर आता हे आपण थोडं थोडं पाणी घालून त्याचा पिठाचा गोळा तयार करून घेऊ। एकदम मऊ पण नाही आणि एकदम कडक पण नाही, मीडियम आपल्याला असं पीठ मळायचं आहे। काळी उडदाची डाळ आपण घालतो ना सालासकट, त्याच्यामुळे भाजणीला क्रिस्पीपणा येतो छान। एवढंच घट्ट पाहिजे, जास्ती पण ते पातळ नाही व्हायला पाहिजे। हा गोळा आपण आता 10 मिनिटं जरा बाजूला ठेवूया आणि मग पुऱ्या करायला घेऊया। हे पीठ आपलं आता तयार झालेलं आहे, तर ह्याचे आपण आता छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया। तुम्हाला पाहिजे तेवढे लहान मोठे तुम्ही करू शकता। हा एक मी प्लास्टिकचा चौकोन घेतलाय, तर ह्याच्यावर आपल्याला ते आता पुऱ्या करून घ्यायचे। थोडंसं पाणी लावते आणि तेल लावते जरासं, म्हणजे कसं खाली चिकटणार नाही। आणि हे आपण थालीपीठ कसं करतो तशा ह्या पातळ आपल्याला पुऱ्या करून घ्यायचे, एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही। तुम्हाला साईज लहान पाहिजे असेल तर तुम्ही लहान पण पुऱ्या करू शकता। तेल तापत ठेवूया, शेगडी चालू करते मी। तेल तापत आलंय आपलं, तर आता ह्या तळून घेऊया आपण। आता ह्या पुऱ्या आपल्या तयार झाल्या, हे सगळे आपण काढून घेऊ। आणि ह्या ज्या पुऱ्या आपण आता तयार केलेल्या आहेत ना त्याच्यावर आपण आता हे सगळं चाट घालूया। अशी ही जर फुगलेली असेल तर अशी जरा फोडून घेऊया आपण। हे पहिल्यांदा आपण उकडलेले जे मूग आहेत ना ते थोडे थोडे घालूया। हा जो बटाटा आहे तो थोडा घालूया। ह्यावर आपण हा कांदा आहे ना तो घालूया। त्याच्यावर हा चाट मसाला आहे तो घालूया थोडासा। थोडंसं लाल तिखट,
आता ही चिंचगुळाची चटणी आहे, तर ह्या चटण्या कशा तयार करायच्या आहे त्या मी तुम्हाला खाली प्रिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. गोड चटणी घालू याच्यावर, ग्रीन चटणी आहे ती घालू. आता हे थोडं दही घालूया याच्यावर. हे तुमच्या आवडीनुसार, तुम्ही किती तुम्हाला दही पाहिजे असेल तर तुम्ही दही घालू शकता. आणि ही शेव घालू आपण याच्यावर. ही खायला खूप टेस्टी लागते आणि पौष्टिक पण आहे. थोडीशी कोथिंबीर टाकू. हे असं भाजणीच्या पुरीचं चाट तयार झालेलं आहे. हे घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला नक्की आवडेल हे, आणि कॉमेंट्स मध्ये मला कळवा.